पनवेल परिसरात मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात वाढ झाली आहे. याबाबत पनवेल गुन्हे शाखा कक्ष 2 यांनी कारवाई करून 2 आरोपींना अटक केली आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालय हद्दीत दुचाकी वाहनांचे चोरीचे प्रमाण वाढले आहे. दुचाकी वाहने चोरी करणारे 2 आरोपी वाशी येथे येणार असल्याबाबत माहिती पोलिसांना मिळाली होती. फैजान फुरकान शेख आणि मुस्तफा अब्दुल कय्युम सय्यद यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 3,65,000 रुपये किमतीचा 5 मोटरसायकल हस्तगत करण्यात आला आहे. या चोरांच्या अटकेमुळे आणखी 5 गुन्ह्यांची उकल झाली आहे. नवी मुंबईमध्ये मोटर वाहन चोरीच्या गुन्ह्यांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये वाढ आहे. गेल्या वर्षीसुद्धा मोटरसायकल आणि चारचाकी वाहनांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चोरीमध्ये वाढ होती. त्याप्रमाणे गेल्या वर्षी नवी मुंबई पोलिसनं 450 आसपास व्हेकल डिटेन केल्या होत्या आणि काही जप्त केल्या होत्या, चोरीच्या गाड्या पकडल्या होत्या. त्याप्रमाणे युनिट 2 क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांचं एक पथक यासाठी पनवेल भागामधून चोरी होणाऱ्या गाड्यांसाठी नेमलं होतं आणि त्यांनी सापळा रचून 2 आरोपींना या ठिकाणी अटक केलेली आहे. एक फैयाज शेख 23 हा विंडो स्लायडिंगचं काम करणारा असून दुसरा मुस्तफा सय्यद म्हणून आहे. दोघे बांद्र्याचे आहे आणि हे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. यांच्याकडनं आतापर्यंत 3,65,000 रुपयाच्या 5 मोटरसायकल स्कूटी पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. याच्यामध्ये एकूण 5 गुन्ह्यांची उकल झालेली असून त्यामध्ये पनवेल, कळंबोली, रबाळे आणि मुंबईचे 2 धारावी आणि गोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये चोरीस गेलेल्या 2 गाड्या नवी मुंबई पोलिसांच्या टीमनं, क्राईम ब्रँचनं जप्त केल्या. यामध्ये पोलीस निरीक्षक गोरे, श्री फडतरे, रोंगे आणि पाटील व त्यांच्या सर्व टीमनं ही कामगिरी केलेली आहे. आरोपीकडनं अजून काही गाड्यांचा त्यांनी चोरी केल्या का काय याबाबतचा तपास सुरू आहे.